लांबून येतो चांगले आहे शिल्पा तिला पुढे घे एक मिनिट नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज रविवार आहे आज आणि हुरडा खाण्यासाठी आम्ही गावी चाललोय। नातेवाईक फॅमिली मिळून असं चाललोय। माझी कझिन आहे, ननंद आहे, सिस्टर इन लॉ आहे। खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या की ब्लॉग झाला नाहीये खूप दिवस, तर म्हटलं पटकन आज मी तुम्हाला एक मस्त ब्लॉग करून दाखवते। माझा नवरा जसं की तुम्हाला माहिती असेल साताराकडचा आहे आणि तिथे पेरणी खूप उशिरा होते, त्यामुळे हुरडाही उशिरा होतो, त्यामुळे आम्ही उशिरा हुरड्याचा ब्लॉग करतो। स्वयंपाक करून येतो म्हणजे तिकडे गेले की गडबड नाही होत। तर काय काय घेतलंय ते पटकन मी तुम्हाला दाखवते, कारण आपलं फूड स्पेशालिटी आहे। नॉनव्हेज जी लोक खातात त्यांच्यासाठी चिकन करून घेतलंय। इथे मटार बटाटा रस्सा आहे, श्रीखंड आहे आणि अर्थातच जेव्हा आम्ही विथ फॅमिली जात असतो तेव्हा मी एकटंच कुकिंग नाही करत। बाकी पण पराठे घेतलेले आहेत, कोणी पराठे घेतले आहेत, बहिणीने पोळ्या घेतल्या आहेत, राईस घेतला आहे। तर असं बरंच जिन्नस घेऊन आम्ही बऱ्यापैकी प्रवासाला जातो, वन डे पिकनिक असेल तर। अरे कॅमेऱ्यामध्ये तुझं नाव सांग। नाव सांग। हाय आणि श्वेता। हॅलो नाही ननद नाही का? मी फार मला उलटा रोल चांगलं वाटतं का? हे बोगदत जाणार आहे पण रेडी। आंब्याला मोरबगड किती आलाय मधुरा गेल्या वर्षी एवढे एवढे आंबे आले। हे बाई इथं चिंचेचं झाड आहे, तो खातोय हे बाई इथं हे आले ती सासरची माकडे सासरची वाकडं हे बघू ना कसं बघते। जर नसला ना तर ते आपल्या अंगावर येईल आता बघ, आता येईल आपल्या अंगावर धावत उडी उडी मारत ते। तुलाच श्वेता घेते का येते का तुझ्या बरोबर? आहे म्हणायची एक माझ्यावर रामफळ बघ झाडाला आपल्याला, रामफळ बघायचं जा ना मग बघ ते बघ असं करते। ये इकडून ये इकडे बघायचं असं इथंच काय येतात पण अरे अरे इथं हे बघ मंगेश बघ इथं बसले। अरे ते अंगावर येईल माझ्या। माझी ताकद नाही खूप आहे। थोडा पैसा घ्यायचा आणि मग करायचं फोटो काढायचा। 2 मिनिटं ऊस माझी लेक खायला माऊ आमची साक्षी पहिलं कोण एक दोन नाही पकडतात बघू साक्षी साक्षी बूढ़े हो गए।
बरेच झाले ना? नंतर घेतो. बरेच मेनू झाले. मटकी बटाटा. तुला जेवायचं नाही बे. अरे चपले चपले पाणी. माझी फेवरेट भाजी. कांदा ते कांदा. असू दे. टमाटा झाला. हे मधुरा जास्त वाटत असतो ना तो. हे घे जर खा. बरोबर. ये तू इकडे ये. गरम आहे चटका बसतोय. प्रत्येकाने एक एक आळी जरा. हे बस ना मधुरा. आली जरा. खाली बसून काळी वस्तूवर खा. आता मस्त चापून सगळ्यांचं जेवण झालंय. लिंबू सरबत घेऊन झालंय. झोपही काढून झालीये. आता इथे आम्ही हरभरा, ताजा हरभरा भाजलाय. तर ताज्या हरभऱ्याच्या पेंडी इथे खाली सुक्या गवतांच्या काड्यांवर टाकून जेमतेम 5 मिनिट शेकोटी केली होती. आणि त्या शेकोटीवर हा हरभरा असा भाजून घेतला. अप्रतिम लागतं. खरपूस. अगं सरक नका साक्षी, मला सगळे घ्या ना. बघू दाखवा कोणाकोणाकडे काय. मला 2 मिळाले. वर्षा आरची कुठे आहे? आरची इथं बसली. इथे का शूटिंग येतोय. हो चला विहिरीवर. खूप छान लागतोय. खबरदार कोई मेरा चोरा तो. पोता आले पोतो. प्रशांत बस. आपण आलं पाहिजे. याला म्हणतात हुरडा. चटणी काढ ना त्यातली मधुरा. खोबऱ्याची चटणी, शेंगा चटणी, गुळ, शेंगा फोटो काढतात. आहे ना. हा काढ ना. आहे आण ना मग शेंगा चटणी, शेंगा काढ ना. गाडी दगड पाहिजे ना. आठवत जायचंय. माझ्याकडे नको मला बस. शेंगा नाही आवडत. वरती बघा. हे घे दे तिला. मला करपलेला हवंय. मला करपलेला. खूप छान. आणि हुरड्याबरोबर शेंगदाण्याची चटणी तर अप्रतिम. वर्षा कुठे गेला? आरची कुठे गेली? आरची कुठे गेली? शेतात गेली. आरशी म्हणते ते बरोबर आहे का? इंग्रजी सांगू. मराठी कळतं ना. शिल्पा ये ना. लांबून येतो चांगलं आहे. शिल्पा तिला पुढे घे. साक्षी तुझा तोंड हाजू घे. चला चालवूया. ट्रॅक्टर चालवूया. हाला थोडस. बुमरँग तुझा मंथन बघा कसं करतो ते बघ. हा धरा साक्षी हात कर. हात काठी पण करू. पुढे जाऊन घ्या. झेंडूची फुलं चांगली येतात. मधुरा हा ग्रीन ऊस मग पण उद्या कशी काय शाळा? रानातली समोर पायऱ्या दाखवा लोखंडी. कुठे बाहेर हे काय लोखंडीचे बार घालले.
त्या लोखंडी बार म्हणजे पाय. अच्छा. पुढं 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 बघा. हो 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 हो. खालची ते हे माहिती आहे आपलं. मंथन आई खाली खराब येते. मधुराचाही सासर आहे आणि माझाही सासर आहे. कोण नाही म्हणलं अहो मग तुमची मधुरा मी येत कशी नाही इकडं मग तुमचं तिचं गाव आहे ना ते. नाही तर खूप बिझी शेड्यूल असल्यावर कसं यायला होणार ना सारखं. पोरग पण लागले. गणपतीचा एपिसोड खूप छान होता आणि ते पाहिल्यावरच मी म्हंटल अरे मधुरा यांचीच पुढे. तिसऱ्या दिवशी गावात आले आणि म्हंटल त्या ताई आल्या परत तर मला नक्की बोला, मला भेटायची खूप इच्छा आहे. त्यांचा सबस्क्रायबर पण आहे मी आणि सगळ्या रेसिपी खूप छान असतात. म्हणजे घरात जे सामान आहे त्यातूनच करत असतो आपण, की असं काही नाही की ते करायला मांडलंय आणि ते दुसरं तर बाजारात ते मसाला आणलाच पाहिजे आणि मग घातला पाहिजे असं काहीच नसतं ना. सरळ साध्या सोप्या रेसिपी असतात. माझी मुलगी 9वीत आहे ना, तीही तुमचं युट्यूब ओपन करते आणि काही बनवत असते. मग मी स्नॅक्स साठी ना मी ओपन करते मधुराताईंचं आणि ते बनवू आपण. मग ते त्यांचं चालू असतं. थँक्यू. तर या शुभांगीताई आहेत. आम्ही दिवसभर भरपूर मजा करून आलो आत्ता घरी आणि त्यांना भेटायचं होतं. ऍक्च्युली त्या फॉलो करतायत. तर जसं की तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल खूप छोटंसं गाव आहे आणि या छोट्या गावात पण भरपूर फॉलोअर्स आहेत. याचा अर्थ की आपलं जो उद्देश आहे तो थोड्या अर्थाने का होईना सफल होतोय. छोट्या छोट्या ते गावात पण आपल्या रेसिपीज जातात. तर थँक्यू. खूप छान वाटलं आणि तुम्हाला भेटून. मला पण इथे सासूबाईंनी भोपळा दिलाय आणि आता 1 महिनाभर तरी सगळ्या भोपळ्याच्या रेसिपी येणार आहेत. भोपळा घारे, भोपळ्याची भाजी, भोपळ्याचा रायता, भोपळ्याचं भरीत. चल रे भोपळ्या टुनुक. बाकी असतं उघडं होतं आता नाही का मंदिरात ग्रामदैवतांनी इथली मानाई देवी तुमच्यामुळे आम्हाला तुमची गरजेचं लक्ष मिळाली आता. आता संध्याकाळ झाली आहे. दिवसभर खूप मजा केली, धमाल केली. हुरडा म्हणू नका. अजून काय हरभरा काय म्हणता, हावळा खाल्ला, हुरडा खाल्ला, ट्रॅक्टर चालवला, बैलगाडी चालवली. बुलेट राहिली चालवायची. पुढे